रहा कि नासिक में जिस तरीके से हमारे मुख्यमंत्री जी देवेंद्र फडणवीस जी कल आए और पूरी कुंभ के लिए आगे बढ़ चढ़ के जो काम करने की बात करी उसको पूरा किन्ना रखाड़ा स्वागत करता है हमारा पूरा अखाड़ा सरकार देवेंद्र फडणवीस के साथ है कुंभ के लिए कलेक्टर और कमिश्नर शर्मा जी और खत्री मैडम के साथ हैं और हम चाहेंगे कि 2027 का महाकुंभ जो नासिक क्षेत्र में होने जा रहा है वो सुंदर आधुनिक स्वच्छ दिव्य भव्य, भव्य कुंभ हो मोदी जी के आशीर्वाद से उसी तरीके से और उससे भी ज्यादा भव्य मैं थाने की हूं मेरा पैदाइश महाराष्ट्र का है तो हम महाराष्ट्र के बच्चे हैं हम चाहते हैं कि जिस तरीके से जो ये कुंभ होगा वो भव्य दिव्य सुरक्षित और पूरी दुनिया को देखने लायक हमारा नासिक का कुंभ होगा कोई भी मदद सरकार को और समाज को किन्नर अखाड़े की लगेगी हम एक पैर पे खड़े हैं ये पूरे अखाड़े को टाइगर ग्रुप अर्जुन जो मेरा पुत्र बना हुआ है वो पूरा समाज हमारे साथ खड़ा हुआ है हमारे श्री महंत ऋषिकेश नंदगी पूरा भागदौड़ संभालेंगे अध्यक्ष और सलाहकार और जनरल सेक्रेटरी के साथ मिलकर और पूरा जो कमेटी हमने बनाई हमारा आश्रम नहीं है पर हम कोशिश करेंगे कि किन्नर होने के कारण ट्रांसजेंडर होने के कारण कि सरकार हमें जगह दे कि हम अपना आश्रम बना पाए इस त्रम्बक क्षेत्र में हम सन्यासी परंपरा से हैं हमारे गुरु हरिगिरी महाराज जूना अखाड़े के हैं हम जूना अखाड़े के साथ शाही स्नान करते हैं हमारा पूरा अखाड़ा जूना अखाड़े के साथ रहता है और हरिगिरी महाराज अवधेशानंद जी का आशीर्वाद है और हरि गुरु जी गुरु मूर्ति होने के कारण उनका आशीर्वाद हमेशा हम सब पे रहता है कोई दूर नहीं गया हमने जिनको निकाला वो हमारी पब्लिसिटी के पीछे वो गए चाहे वो जो भी रहे होंगे किन्नर अखाड़े ने कुछ लोगों को अपने से दूर किया क्योंकि उनका विचार व्यवहार सत्य सनातन धर्म के प्रति कलंकित होता इसके लिए हम कुछ लोगों को अपने से निकाल दिए और जो हमारी परंपराओं को किन्नर समाज की परंपराओं से जो दूर जाता है वो किन्नर अखाड़े से दूर हो जाता है और श्री यमाई ममता नंदगिरी उर्फ ममता कुलकर्णी आज भी हमारी महामंडलेश्वर हैं अगली बार जब किन्नर अखाड़ा आएगा तो वो स्वयं यहाँ प्रस्तुत रहेंगी हमारे साथ और जिन लोगों ने हम पे लाछन लगाने की कोशिश करी जिन लोगों ने कटाक्ष करने की कोशिश करी उनको सबको लीगल नोटिस पहुंच चुका है और उनको हम कोर्ट में पूरी तरीके से चैलेंज करेंगे और उन पर कार्रवाई करेंगे और विवाद क्या पता कब हो जाए हम जो भविष्य में क्या होने वाला है उस पर हमारा कोई बल नहीं रहता हम कोशिश करेंगे कोई भी नहीं चाहता कि कोई विवाद हो कोई भी अखाड़ा नहीं चाहेगा हम धर्म को लेकर चल रहे हम क्यों चाहेंगे विवाद हो हम चाहेंगे कि समाज में समरसता बनी रहे समाज में सब साथ में चले और समाज को लोग आगे उत्थान की तरफ ले जाए जो वंचित कटाक्ष भरी नजरों से जिनको देखा जाता है किन्नरों को चाहे आप हिजड़ा बोलिए चाहे आप मंगलमुखी बोलिए चाहे आप किन्नर माता बोलिए जिस तरीके से हमें वंचित रूप से देखा जाता है वो देखा ना चाहे किन्नर खाड़े ने हमेशा अपने दरवाजा दरवाजे मर्द और औरत और के लिए खुले रखे और भविष्य में अगर कुछ होगा तो उसका मुंह तोड़ जवाब दिया जाए भगत त्रिम্বক नासिक जिले मध्ये आहे हे तुम्ही विचार हे बरोबर आणि आम्ही पण हेच विचार करतो आता हे, हे गोदावरी चांगली असू दे गोदावरीचं गोदावरी चा गो ती चांगली वाहू दे गव्हर्नमेंट काम काय आपण वादविवाद घालायचं हे परंपरा काय म्हणतात की अमृत कहाँ गिरा था अमृत नासिक में ही गिरा था ना वो चाहे वो त्रिंबक क्षेत्र हो या नासिक क्षेत्र हो ये तो गोदावरी में गिरा था गोदावरी तो सब जगह है और कुंभ दोनों जगह अब हम सन्यासी हम त्रिंबक में नहाएंगे यहाँ वैष्णव इस तरफ नहाते तो अब ऐसा नहीं होना चाहिए कि हम कहें कि त्रिंबक नासिक नासिक त्रिंबक आम्हाला तो नाशिक जिल्हा आहे नाशिक का कुंभ आम्ही फक्त हेच के मागणी केली की कुठली पण मीटिंग असू दे काय पण असू दे की सरकार आम्हाला कळावं की आम्हाला तुम्ही सांगा आमचे प्रतिनिधी आहेत नाशिक जिल्ह्यामध्ये ते येतील आणि आजूबाजू जिल्ह्यामध्ये आहेत महाराष्ट्रामध्ये आमचे अध्यक्ष आमचे सेक्रेटरी आमचे श्रीमहंत आमचे महामंडलेश्वर येतील आम्ही नियुक्त केला आहे श्री ऋषिकेश नंदगिरी पूजानंदगिरी पार्वती नंदगिरी पायल नंदगिरी ह्या लोकांना त्यांना मध्ये ऋषीला रिश, सांगितलं ऋषिकेश नंदगिरीला तर ते सर्व आम्हाला म्हणजे एकच गोष्ट आम्ही सांगितलं की आम्हाला फर्क टाकू नका आम्ही किन्नर आहोत आम्हाला बरोबर घेऊन सरकार आमच्या बरोबर चालायला पाहिजे आणि त्यांनी सहर्ष शर्माजीने सांगितलं आम्ही कुठल्या रीतीच भेदभाव करणार नाही आज केली की कुंभ येत आहे आता दोन हजार सत्तावी पंचवीस आहे दोन हजार सत्तावीस येता येता भरपूर काही गोष्टी क्लिअर होणार तेव्हा आपल्याला माहिती पडेल की काय चांगलं आहे काय वाईट आहे काय होणार व्हायला पाहिजे काय नाही व्हायला पाहिजे तर जसं आमचं जे पण गोष्ट आहे ते आम्ही सरकारबरोबर डिस्कस करू ते मागणी आपण पूर्ण करून घेऊ सरकारपासून ते आमचं ठाम विश्वास आहे की देवेंद्र सरकार मोदी सरकार किन्नरांना वेगळं करत नाही आपल्याबरोबर घेऊन चालतात सन्मानाने समाजामध्ये कारण की आमचं मिनिस्ट्री ऑफ सोशल जस्टिस वेलफेअर आहे आणि त्याच्यामध्ये किन्नरांचं एक मोठा वारसा आहे त्या मिनिस्ट्रीमध्ये आणि तिथून आम्हाला एकत्र घेऊन हे त्या ट्रान्सजेंडर ॲक्ट आली आहे पार्लमेंटने पास केली सुरू सुप्रीम कोर्टाची वर्डिक्ट आहे आणि समाजामध्ये भरपूर काय बदल झालेला आहे आणि ट्रान्सजेंडर ॲक्टनंतर भरपूर काही योजना आलेली आहे तर जेव्हा आम्ही दोन हजार एकोणीस मध्ये आलो दोन हजार पंचवीस दोन हजार एकवीस आणि आता दोन हजार सत्तावीसचा कुंभ करायला जात आहोत आम्हाला कुठं भेदभाव हे सरकारपासून कधी दिसला नाही दिसला असता तर आम्ही त्याचा निषेध घातला असतानंतर त्याला कधी कोणी टॉचर केलेला बघितलं जात नाही सांगा मग आता आम्ही काय केलं की एखाद्या चांगल्याच नी होते त्या नटीने प्रवेश करत असेल किती असेल त्याच्याशी काही आम्हाला तर ती ती याच्यातून परंपरेतून धार्मिक याच्यात जात असेल तर आम्ही नक्कीच त्यांना हे करू शकतो बहिणी पण आहेत आई पण आहेत सर्व समाज आहे आमच्यासाठी कारण की त्याच समाजाने आम्हाला ठुकरवलं पण आम्ही त्यांना ठुकरू शकत नाही म्हणून आमच्यासाठी किनारच नाही आमच्यासाठी सर्व समाज आमच्यासाठी एम सी एम न्यूज साठी रोहनदानी नाशिक